बुंदीचे लाडू परफेक्ट हलवाईसारखे बुंदीचे लाडू तयार करून दाखवणार आहे आणि योग्य प्रमाणात तयार करणार आहे। तुम्ही घरच्या घरी बुंदीचे लाडू करू शकता, परफेक्ट व्यवस्थित करू शकता। अचूक प्रमाणात करू शकता। परफेक्ट पाकाचे मोतीचूर बुंदी लाडू तयार करत आहे। मस्त आणि छान दिसत आहेत। रेसिपीला सुरुवात करूया। नमस्कार, मीराच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे बुंदीचे लाडू, हलवाई स्टाईल बुंदीचे लाडू कसे तयार होतात मी ते दाखवणार आहे। तुम्हीही घरी बुंदीचे लाडू तयार करू शकता। दिवाळी स्पेशल आहे बुंदीचे लाडू। मी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे। गिरणीतनं हरभरा डाळ दळून आणली होती। ही प्युअर हरभरा डाळीचं पीठ आहे। तुम्ही पाहू शकता, जवळही दाखवते तुम्हाला। हरभरा डाळीचं पीठ प्युअर आहे। अशा पद्धतीनं तुम्ही हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं, भेसळ घेऊ नका। चाळून स्वच्छ हरभरा डाळीचं पीठ घ्यायचं। हरभरा डाळीचं पीठ मी पातेल्यात घातलेलं आहे। चाळून स्वच्छ घेतलेलं आहे। चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, जास्त मीठ घालायचं नाही। बेसन पिठात पाणी घालत आहे। थोडं थोडं करून पाणी घालायचं, जास्त एकदम पाणी घालायचं नाही। पिठामध्ये गुठळ्या होऊन द्यायच नाही, व्यवस्थित हळूहळू पाणी घालत जायचं। पीठ आता आपण फेटून घेऊया। पाच 10 मिनिटं व्यवस्थित पीठ फेटून घ्यायचं आणि पिठामधल्या सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या। पिठामध्ये एकही गुठळी न राहता कामा नये, राहिल्यामुळे व्यवस्थित बुंदी पडत नाही। बॅटर आपलं स्मूथ झालं पाहिजे। अशा पद्धतीनं पीठ व्यवस्थित फेटून घ्यायचं। पीठ आपलं तयार झालं आहे। स्मूथ बॅटर ही तयार झाले। हे बघा, मी जवळने दाखवते तुम्हाला। बघू शकता, स्मूथ टेक्स्चर झालेलं आहे। थोडासा मैदा घालत आहे मी। मैदा घालून परत एकदा फेटून घ्यायचं बॅटर। पाहू शकता, स्मूथ थिकनेस बॅटर तयार झालं आहे। बुंदीसाठी परफेक्ट असं बॅटर तयार झालं आहे आपलं। कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं आहे बुंदी पाडण्यासाठी। झाऱ्यामधून बुंदी पाडत आहे। आपण इथे झारा झाडून घेणार आहे। पाहू शकता, झारामधून कशा बुंदी पडत आहेत। पाहू शकता कशा प्रकारे झारामधून बुंदी पडल्या आहेत। एकदम परफेक्ट गोल अशा बुंदी पडलेल्या आहेत आणि बारीक ही बुंदी आहेत, मीडियम साईजमध्ये बुंदी आहेत। तुम्हाला झारात नाही दाखवते बुंदी
बारीक अशा बुंदी पडलेल्या आहेत. गोल बारीक अशा बुंदी पडल्या आहेत. कडक आवाज येऊसपर्यंत बुंदी भाजायच्या. मंद आचेवर बुंदी भाजायच्या, करपून द्यायच्या नाहीत. जास्त वेळ तेलामध्ये बुंदी भाजल्यामुळे जास्त दिवस टिकतात, बाद होत नाहीत आणि खराब लाडू होत नाहीत. व्यवस्थित चांगले लाडू राहतात. त्याकरता व्यवस्थित बुंदी भाजून घ्यायची. पाहू शकता तुम्ही, परफेक्ट गोल अशी माझी बुंदी पडलेली आहे. तुम्हाला जाहिरातनेही दाखवते परफेक्ट गोल पडलेली बुंदी. आता मी काढून घेतलेली आहे बुंदी. अशा पद्धतीने मी सर्व बुंद्या पाडून घेणार आहे. आणखीन एकदा तुम्हाला बुंदी पाडून दाखवते. व्यवस्थित कडक मंद आचेवर बुंदी भाजून घ्यायची, म्हणजे बुंदी व्यवस्थित भाजली जाते. त्याकरता मंद आचेवर बुंदी भाजून घ्यायची. कढईमधनं बुंदी काढलेली आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व बुंदी करून घेते तयार. परफेक्ट गोल बुंदी पडलेली आहे माझी. पाहू शकता, हातातनं दाखवते तुम्हाला परफेक्ट गोल बुंदी पडलेली. बुंदीच्या झाराने आपली बुंदी पाडून झालेली आहे. पाहू शकता बारीक अशी बुंदी झालेली आहे. मोतीचूरचे लड्डू तयार होतात. मी रंगीरंगीही पाडलेली आहे बुंदी. हिरव्या रंगाचीही पाडलेली आहे बुंदी. पिवळ्या रंगाची पाडलेली आहे बुंदी. लाल कलरची ही बुंदी पाडलेली आहे. म्हणजेच माझा टोमॅटो कलर आलेला आहे बुंदीला. मी ते पाडून घेतलेले आहे. आता आपण साखरेचा पाक तयार करूया. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यात साखर घालत आहे. साखर बुडेल इतके आपण पाणी घालणार आहे. एक तारी पाक आपण तयार करणार आहोत. हलवून घेऊया. पूर्णपणे साखर विरघळून घ्यायची. पाक आपला तयार झालेला आहे. एक तारी पाक तयार झालेला आहे. पाहू शकता तारही बनत आहे. केशर कांड्या घालत आहे मी. पाहू शकता पाक आल्याला. केशर मिल्क पावडर घालत आहे. त्यामध्ये केशर पण असतं, पिस्ता, काजू आणि चारोळे असतं. हे मी पावडर घालणार आहे. बुंदीला एक प्रकारची टेस्ट येईल त्याकरता मी घालत आहे. आणि जायफळ आणि इलायची पण असते. आपल्याला एक्स्ट्रा घालायची गरज नाही, त्यामुळे केशर मिल्क घालायचं. आता आपण बुंदी घालूया पाकामध्ये. साधी बुंदी घालून झाली. आता कलरची ही बुंदी घालते. हिरवा कलरची घातली आहे. पिवळ्या कलरची बुंदी घालत आहे. टोमॅटो कलरची ही बुंदी घालते. म्हणजेच रेड कलरची बुंदी घालते. लाल कलरची आहे बुंदी.
सर्व बुंदी मिक्स करून घेऊया. खूप छान आणि सुंदर दिसत आहे बुंदी. बुंदीचा पाक कोमट झालेला आहे. आता आपण 5 मिनिटं हलवून घेऊया आणि पाकात थोडा वेळ मुरत ठेवूया बुंदी. गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. तूप घालत आहे. आता आपण ड्रायफ्रूट भाजून घेऊया. बेदाणे भाजून घेत आहे तुपातनं. बुंदी लाडूसाठी बेदाणे घालत आहे. मंद आचेवर बेदाणे भाजून घ्यायचे आणि बेदाणे फुलवून घ्यायचे. असे फुगले पाहिजे. बेदाणे फुलले आहेत. आता काढून घेऊया. मगज बीही भाजून घेत आहे. काजूचे काप घेतले आहेत तेही भाजून घेतले. एक 2 मिनिटं मगज बी आणि काजू दोन्ही भाजून घ्यायचे. भाजून झालेले आहेत मगज बी आणि काजू. आता काढून घेऊया. मगज बी काजू बेदाणे बुंदीमध्ये मिक्स करत आहे. आता हलवून घेऊया. बुंदी पाकामध्ये मुराला ठेवली होती. थोडा वेळ बुंदी पाकामध्ये बुरवत ठेवूया. बुंदीचा पाक कोमट झालेला आहे. आता आपण पाकात घातलेली कढी थंड होत आलेली आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. येथे मी ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत. काजू आणि पिस्ता आहे. लाडू वळून घेतला आहे. लाडूवर आपण ड्रायफ्रुट्स लावून घेऊया. व्यवस्थित चांगले घट्ट लाडू वळून घेऊया. तुम्हाला ज्या साईजमध्ये लाडू हवा आहे त्या साईजमध्ये तुम्ही लाडू वळू शकता. अशा पद्धतीने सर्व लाडू तयार करून घेते. माझे बुंदीचे लाडू तयार झाले आहेत. पाहू शकता मोतीचूर असे लाडू तयार झाले. जवळ नाही दाखवत तुम्हाला. तुम्हीही घरी तयार करून पहा. खूप छान आणि चविष्ट हलवाईसारखे होतील बुंदीचे लाडू आणि भरपूर दिवस टिकतात. खराब होत नाहीत लवकर. संपेसपर्यंत व्यवस्थित राहतात. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि तुम्ही लाडू तयार करून पहा.